वेलकम टू एस एस क्लास. तर स्टुडंट्स, आज आपण एन्थॅल्पीज ऑफ फिजिकल ट्रान्सफॉर्मेशनबद्दल बोलणार आहोत. पण ह्या टॉपिकला सुरुवात करण्याच्या आधी मी परत एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करतो, जर तुम्हाला ह्या लेक्चरमध्ये काही जरी समजलं तर प्लीज लाईक करायला विसरू नका. शेअर करा तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अँड प्लीज व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. कन्सेप्ट काय, एन्थॅल्पीजबद्दलची कन्सेप्ट आहे आणि त्याचे फिजिकल ट्रान्सफॉर्मेशनबद्दलची कन्सेप्ट आपल्याला इथे डिस्कस करायची. तर अशा सगळ्या ज्या काही एन्थॅल्पीज आहेत, दॅट इज फेज ट्रान्झिशन जर मी बोललो तर, म्हणजे सगळ्यात पहिला टॉपिक या एन्थॅल्पीज ऑफ फिजिकल ट्रान्सफॉर्मेशनमध्ये येतो आपल्याकडे, दॅट इज एन्थॅल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन. ओके, कुठला आहे? एन्थॅल्पीज ऑफ फेज ट्रान्झिशन. म्हणजे ह्या टॉपिकमध्ये नेमकं काय दिलेलं आहे, जर तुम्ही नीट विचार केला ना, इन दिस दॅट वन फेज ऑफ द सबस्टन्स, म्हणजे एखाद्या सबस्टन्सचा जर आपण कुठला तरी फेज कन्सिडर करतोय, ठीक आहे, म्हणजे वन फेज ऑफ द सबस्टन्स इज कन्वर्टेड इंटू अनदर. ठीक आहे ना, म्हणजे सबस्टन्सचा एका फेजपासून दुसऱ्या फेजमध्ये कन्वर्ट होणं, पण कधी? ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर आणि प्रेशरला. म्हणजे ज्या वेळेस सबस्टन्सचा प्रेशर अँड टेम्परेचर विल बी कॉन्स्टंट, ॲट दॅट स्टेज त्या सबस्टन्सचा जो फेज चेंज होतोय, कन्वर्ट होतोय, सो विदाउट चेंजिंग देअर केमिकल कंपोजिशन. बरोबर आहे, म्हणजे तिथे कुठलंही केमिकल कंपोजिशन चेंज होत नाही आहे. सो इन सच अ केस वी कॅन सेइंग दिस एन्थॅल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो त्याला आपण? एन्थॅल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन. आता एन्थॅल्पी ऑफ फेज ट्रान्झिशनमध्ये वेगवेगळे प्रकार येतात, भाग येतात. याच्यामधला सगळ्यात पहिला भाग आहे दॅट इज एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, म्हणजे मिळून एकत्र येऊन, ठीक आहे, फ्यूज होणं. तर बघा, एन्थॅल्पी ऑफ फ्युजन कसं आहे, दॅट इज चेंज इन एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. एच यूज फॉर एन्थॅल्पी आपल्याला माहिती आहे, आपण मागच्या लेक्चर्समध्ये बघितलं आहे. एच विल बी यूज फॉर एन्थॅल्पी, तर डेल्टा विल यूज फॉर अ चेंज इन एन्थॅल्पी. तर इथे आपल्याला काय बघायचं आहे, दॅट इज एन्थॅल्पी ऑफ फ्युजन बघायचं आहे. बरोबर आहे, काय बघायचं आहे? एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. तर बघा, दॅट इज एन्थॅल्पी चेंज होते, बरोबर, दॅट ऑकर्स, म्हणजे जेव्हा एन्थॅल्पी चेंज होणार आहे, दॅट ऑकर्स व्हेन, कधी? बघा, 1 मोल ऑफ अ सॉलिड. लक्षात येतं आहे, जर 1 मोलचं सॉलिड हे कन्वर्ट होतं आहे इंटू अ लिक्विडमध्ये. बरोबर, 1 मोल सॉलिड जेव्हा कन्वर्ट होऊन जाईल लिक्विडमध्ये, दॅट इज विदाउट चेंज इन द टेम्परेचर ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर. म्हणजे टेम्परेचर न चेंज करता कॉन्स्टंट प्रेशर ठेवून जेव्हाही 1 मोलचा जो सॉलिड आहे हा लिक्विडमध्ये कन्वर्ट होईल, दॅट इज द केस ऑफ एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. ही कुठली केस येते आपल्याकडे? त्याला आपण एन्थॅल्पी ऑफ फ्युजन म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. परत एकदा बघा, एन्थॅल्पी चेंज दॅट ऑकर्स, ही एन्थॅल्पी कधी चेंज होते? व्हेन, कधी? 1 मोल ऑफ द सॉलिड, 1 मोल ऑफ द सॉलिड, ठीक आहे, इज कन्वर्टेड इंटू अ लिक्विड विदाउट चेंजिंग टेम्परेचर ॲट कॉन्स्टंट प्रेशर इज एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. त्याला काय म्हटलं आता? एन्थॅल्पी ऑफ फ्युजन आपण म्हणतो. मग अशी जी एन्थॅल्पी ऑफ फ्युजन आहे, दॅट इज द एक्झाम्पल असं येतं बघा, आपल्याकडे H2O असतो सॉलिड केसमध्ये. म्हणजे बेसिकली तुम्ही विचार करताय सॉलिड केसमध्ये कुठलं H2O सापडतं, तर हे आहे आपलं आईस. ठीक आहे ना, काय असतो हा? सॉलिड केसमध्ये. याचं टेम्परेचर नाही चेंज करायचं आहे मला, प्रेशर पण नाही चेंज करायचं आहे. विदाउट चेंजिंग द टेम्परेचर, ठीक आहे, ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर दिस बिकम्स अन अ लिक्विड बनतो. काय बनतो? याचा लिक्विड कन्वर्ट होतो. म्हणजे दॅट इज कन्वर्जन ऑफ सॉलिड इंटू अ लिक्विड. ठीक आहे ना. सो दिस इज द केस ऑफ एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. हे कुठलं एक्झाम्पल येतं आपल्याकडे? एन्थॅल्पी ऑफ फ्युजनचं एक्झाम्पल येतं. आणि हे कधी होतं? ॲट 0 डिग्री सेल्सिअसला. कधी होतं हे? 0 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला. दॅट इज विदाउट चेंजिंग द टेम्परेचर. सो ॲट 0 डिग्री सेल्सिअस दॅट इज द चेंज इन एन्थॅल्पी ऑफ अ फ्युजन किती असते? प्लस 6.01 किलोजूल पर मोल असते. ठीक आहे, किती असते ही? दॅट इज प्लस 6.01 किलोजूल पर मोल. दॅट इज द एन्थॅल्पी, चेंज इन एन्थॅल्पी ऑफ फ्युजन असते. बरोबर, ह्या केसमध्ये आपल्याकडे हे एक एक्झाम्पल येतं. मग बघा, दॅट इज वेन 1 मोल ऑफ द सॉलिड आईस मेल्ट ॲट 0 डिग्री सेल्सिअसला. जेव्हा 1 मोल ऑफ सॉलिड आईस हे 0 डिग्री सेल्सिअसला मेल्ट व्हायला लागतं, ॲटमॉस्फेरिक प्रेशर जो आहे 1 असतो. ठीक आहे, चेंजिंग इन द एन्थॅल्पी किती चेंज होते याची? 6.01 किलोजूल पर मोल. ठीक आहे, सो सेम अमाऊंट ऑफ हीट इज ॲब्सॉर्ब बाय द आईस ड्युरिंग द मेल्टिंगच्या वेळेस. म्हणजे एवढीच जी हीट आहे कोण ॲब्सॉर्ब करतं? दॅट इज आईस ॲब्सॉर्ब करतं. कधी? जेव्हा तो मेल्ट व्हायला लागतो. ठीक आहे ना, आईस जेव्हा मेल्ट होतो त्या केसमध्ये काय होतं त्याचं? इट कॅन बी ॲब्सॉर्ब सम अमाऊंट ऑफ अ हीट फ्रॉम ॲन ॲटमॉस्फिअर. तर हा मेल्ट होतो तुमचा. ठीक आहे ना, हा काय व्हायला लागतो? मेल्ट व्हायला लागतो हा आईस.
बॉडीज. ठीक आहे. सो इट कॅन बी ॲब्सॉर्ब सम हीट ऑल्सो. दुसरं केस काय आहे बघा, एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन येतं, म्हणजे चेंज इन एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन. ठीक आहे. चेंज इन एन्थाल्पी, दॅट इज चेंज इन एन्थाल्पी म्हणजे वेपरायझेशन एन्थाल्पी, व्हेपर बनणं. ठीक आहे ना, बरोबर आहे. काय बनणं आहे? व्हेपर. सो इथे बघा, इट इज द एन्थाल्पी चेंज. बरोबर आहे. हा कुठला चेंज येतो बघा, इन दिस केस दॅट इज द एन्थाल्पी चेंज विथ द वेपरायझेशन. ठीक आहे. विथ द वेपरायझेशन ऑर अकॅम्पेनिंग और विथ द वेपरायझेशन. पण वेपरायझेशन कधी होतं आहे? दॅट इज ऑफ 1 मोल ऑफ लिक्विड. ठीक आहे. वेपरायझेशन कधी होणार आहे? जेव्हा 1 मोल ऑफ लिक्विड विदाउट चेंजिंग इट्स टेम्परेचर ॲट अ कॉन्स्टंट प्रेशरला. ठीक आहे. विदाउट चेंजिंग द टेम्परेचर ॲट कॉन्स्टंट प्रेशरला. सो दॅट केस, ठीक आहे, दॅट विल बी, इट कॅन बी व्हेपराइज ना. काय होतं आहे? व्हेपरायझेशन होतं आहे. कशाचं व्हेपरायझेशन होतं आहे? लिक्विडचं व्हेपरायझेशन होतं आहे. कधी? 1 मोल लिक्विडचं व्हेपरायझेशन होतं आहे, दॅट इज विदाउट चेंजिंग टेम्परेचर. मला टेम्परेचर चेंज करायचं नाही आणि प्रेशर कसं ठेवावं लागेल? मला कॉन्स्टंट ठेवावं लागेल. सो इन दिस केस इट बिकम्स अ एन्थाल्पी ऑफ व्हेपरायझेशन अँड दिस वन इज अ चेंज इन एन्थाल्पी ऑफ व्हेपरायझेशन म्हटलं जातं. इथे पण एक्झाम्पल येतं बघा, लिक्विड वॉटर आहे, इट कॅन बी कन्वर्टेड इंटू अ गॅसियस स्टेट. पण कधी? दॅट इज एन्थाल्पी जर +40 किलोजूल पर मोल असेल त्या केसमध्ये. अदरवाईज जे वॉटर आहे, लिक्विड वॉटर, इट कन्वर्टेड इंटू अ गॅसियस स्टेटमध्ये. हेअर इज अन एन्थाल्पी change in enthalpy will be a +44 किलोजूल पर मोल बट ॲट अँड टेम्परेचर 25 डिग्री सेल्सिअस. आणि इथे जे टेम्परेचर होतं 40 किलोजूल पर मोलला, ते 100 डिग्री सेल्सिअसचं टेम्परेचरला याला आपण गरम केलेलं आहे. ठीक आहे. सो विदाउट चेंजिंग द टेम्परेचर. ठीक आहे. टेम्परेचर सारखं असेल, चेंज नाही करणार आहे मी. सो वेन 1 मोल ऑफ द वॉटर इज व्हेपराइज ॲट अ 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर, द एन्थाल्पी चेंज विल बी अ 40 किलोजूल पर मोल ॲट अ 100 डिग्री सेल्सिअस अँड +44 किलोजूल पर मोल ॲट अ 25 डिग्री सेल्सिअसला हे दाखवतं. म्हणजेच तसंच जर मी बघितलं तर सब्लिमेशन एक येतं, म्हणजे डायरेक्टली लिक्विडला आपण काय करतो, सॉरी, मे बी द सॉलिड विल बी कन्वर्टेड इंटू अ डायरेक्ट गॅसमध्ये कन्वर्ट होतं ना. बघितलं असेल ना तुम्ही, कम्फूर बघितलं असेल, सब्लिमेशनची रिॲक्शन तुम्ही बघितली असेल, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे सब्लिमेशन काय असतं. सो दॅट इज व्हॉट एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन बेसिकली काय, दॅट इज चेंज इन सब्लिमेशन एन्थाल्पी. ठीक आहे. एच नॉर्मली वी कॅन यूज ना एन्थाल्पीसाठी यूज करतो. सो हिअर इज दॅट इट इज द एन्थाल्पी चेंज. आता हा एन्थाल्पी चेंज कसा होतो? दॅट इज conservation, that is conversion, sorry, I am saying a conservation, it is a conversion, means the conversion of 1 mole of a solid. ठीक आहे ना. इथे काय होणार आहे? 1 मोलचं जे सॉलिड आहे डायरेक्टली व्हेपर बनतं. बरोबर ना. म्हणजे जर कापूर आपण बघितला, कापूर जाळतो ना आपण कधी, काही कार्यक्रम असतो तर आपण काय करतो, आपले गणेश चतुर्थी वगैरे असतं तर, किंवा वेगवेगळे जे कार्यक्रम असतात घरामध्ये, जे देवाचे जे कार्यक्रम आपण करतो, तर कापूर आपण घेऊन येतो दुकानावरून. त्या कापूरचं काय होतं, जेव्हा आपण जाळतो, त्याला जाळल्यानंतर काय होतं, डायरेक्टली त्याचं गॅसियस स्टेटमध्ये कन्वर्जन होऊन जातं. म्हणजे सॉलिड हा डायरेक्ट गॅसियस स्टेटमध्ये चालला जातो. ठीक आहे. किंवा तुम्ही म्हणतात ते डांबर गोळ्या असतात ना, डांबर गोळ्यांचं पण तसंच होतं. ते काय होतात, त्या लिक्विडमध्ये जात नाही. ठीक आहे. ते काय करतात, दॅट विल बी कन्वर्टेड इंटू सॉलिड आणि डायरेक्टली इंटू अ लिक्विड, म्हणजे व्हेपरायझेशन त्याचं होऊन जातं. तर इथेच हे जे कन्वर्जन आहे एका मोल ऑफ सॉलिडचं डायरेक्टली व्हेपरायझेशनमध्ये होतं, पण कधी? कॉन्स्टंट टेम्परेचर अँड मीन्स कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशरला. इथे एक्झाम्पल येतं तुमचं वॉटर, दॅट विल बी अ सॉलिडमध्ये असेल तर गॅसियसमध्ये कन्वर्जन करणं, डायरेक्ट सॉलिडचं काय गॅसमध्ये कन्वर्जन करणं. सो चेंज इन एन्थाल्पी, जर वॉटरचं एक्झाम्पल मी घेतोय, तर सब्लिमेशनमध्ये इथे जी एन्थाल्पी असते ती 51.8 किलोजूल पर मोल येते 0 डिग्री सेल्सिअसला. किती येते? 0 डिग्री सेल्सिअसला. सो द कन्वर्जन ऑफ सॉलिड टू व्हेपर ऑकर्स इन 1 or 2 स्टेप. म्हणजे एक तर ह्याला एका स्टेपमध्ये कन्वर्ट करता येतं, एक तर एकापेक्षा जास्त, म्हणजे 2 स्टेपमध्ये याला कन्वर्ट करता येतं. पहिली स्टेप असते तुमची, दॅट इज मेल्टिंग ऑफ सॉलिड. म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये काय करावं लागेल, मला सॉलिडला मेल्ट करावं लागेल, लिक्विडमध्ये कन्वर्ट होईल. आणि सेकंड स्टेपमध्ये लिक्विडचं व्हेपरायझेशन करावं लागेल, की ना. बरोबर आहे. जर डायरेक्ट केसमध्ये होत असेल ती गोष्ट वेगळी आहे, कापूरची आणि आपली डांबर गोळ्यांची गोष्ट वेगळी आहे. अमालगम आपण समथिंग्स काहीतरी म्हणतो त्याला, मला वाटतं. ठीक आहे. सो द एन्थाल्पी चेंज इन द सेम सिन्स. ठीक आहे ना, सेम. That will be the enthalpy change is the same since the enthalpy in the state of the function, म्हणजे ॲट 0 डिग्री सेल्सिअसमध्ये. इथे बघा, आता हा जो लिक्विड सॉलिड होता, म्हणजे वॉटर जो सॉलिड स्टेटमध्ये होता, त्याला लिक्विडमध्ये कन्वर्ट केलं, पण कधी? दॅट इज ॲट 6.01 किलोजूल पर मोलला. बरोबर आहे. एवढी चेंज इन एन्थाल्पी होती. नंतर लिक्विडचं परत गॅसियसमध्ये कन्वर्ट करण्यासाठी मला 45.07 किलोजूल पर मोलची एन्थाल्पी लागली. आता ह्या दोघांना मिळून जर मी काढलं तर बेसिकली हा येतो 8 तुमचा, आणि 6 आणि 5 तुमचे झाले 11, 1 आणि 4 आणि 1 5 झाला, म्हणजे 51.08 किलोजूल पर मोलची एन्थाल्पी मला लागली इथे. बरोबर आहे. चेंज इन सब्लिमेशन एन्थाल्पी. अँड दिस इज व्हॉट द डायरेक्टली केस ऑफ द वॉटर
means solid ice will converted into an a gaseous state. So it can be follows that the sublimation जो चेंज आहे इट इज समेशन दाखवतो फ्युजन आणि व्हेपरायझेशनचं. बरोबर आहे, काय दाखवतो? चेंज इन व्हेपरायझेशन एन्थाल्पी. ठीक आहे, प्लस चेंज इन चेंज इन व्हेपरायझेशन एन्थाल्पी प्लस चेंज इन फ्युजन एन्थाल्पी प्लस चेंज इन व्हेपरायझेशन एन्थाल्पी. तर हे चेंज इन सब्लिमेशन एन्थाल्पीला दाखवतो. बरोबर आहे, हा पूर्ण ग्राफ आहे आपल्याकडे, म्हणजे एक टेबल आहे. इथून बघा, जर तुम्हाला दिसत असेल तर ही इथून म्हणजे सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस 3 स्टेज आहेत. तर इथून बघा, तर इज लिक्विडचं सॉलिड करण्यासाठी आपलं चेंज इन एन्थाल्पी व्हेपरायझेशन यूज होईल. व्हेपरायझेशनची ही स्टेज आपल्याकडे येते. दुसरे म्हणजे डायरेक्ट सब्लिमेशनची केस येते. डायरेक्ट सब्लिमेशन इथे बघा. आणि तिसरी म्हणजे तिसरी ही घ्यायला पाहिजे होती ॲक्च्युली आपण, इट्स ऑल राईट. दुसरी जी जर आपण ही घेतली हिला, तर ही आहे लिक्विड स्टेजची, म्हणजे सॉलिडला लिक्विडमध्ये कन्वर्ट करायचं तर फ्युजन एन्थाल्पी लागेल. आणि नंतर जर डायरेक्टली सॉलिडचं गॅसियस स्टेटमध्ये कन्वर्जन करायचं असेल तर आपल्याकडे सब्लिमेशन येतं, म्हणजे चेंज इन सब्लिमेशन एन्थाल्पी, चेंज इन फ्युजन एन्थाल्पी अँड चेंज इन व्हेपरायझेशन एन्थाल्पीची हा पूर्ण टेबलमध्ये आपल्याला दाखवतो. सो दॅट इज वॉट द एन्थाल्पी फॉर द ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर चेंजेस आपल्याला आता बघायचे आहेत. हे तर झालं आपलं पहिली केस. दॅट इज वॉट आपण फर्स्ट केसमध्ये काय डिस्कस केलं बघा. सगळ्यात पहिले आपलं होतं इट केस विल बी अ एन्थाल्पी ऑफ अ फेज ट्रान्झिशन होतं. बरोबर, एन्थाल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन. नाव वी ट्राय टू डिस्कस अबाउट that is the enthalpy for the atom ॲटॉमिक और मॉलिक्युलर चेंज. ठीक आहे ना, कसा चेंज होणार आहे? ॲटॉमिक चेंज होणार आहे, एक तर मॉलिक्युलर चेंज होणार आहे. ठीक आहे, एन्थाल्पी कशासाठी? ॲटॉमिक चेंजसाठी किंवा मॉलिक्युलर चेंजसाठी आपण याला घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पण बरेचसे प्रकार येतात. पहिलं जर आपण आयनायझेशनसाठी गेलो म्हणजे एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन येते इथे. ठीक आहे, सो चेंज इन एन्थाल्पी फॉर आयनायझेशन बघा, इट इज द एन्थाल्पी चेंज. बरोबर आहे, नॉर्मली आपण एन्थाल्पी चेंजच बघतोय, काही परत घ्यायची गरज नाही. सो वी कॅन ट्राय टू डिस्कस इट. इट इज द एन्थाल्पी चेंज विथ द रिमूव्हल ऑफ एन इलेक्ट्रॉन. काय करायचं आहे मला? इलेक्ट्रॉनला रिमूव्ह करायचं आहे. ठीक आहे, विथ द रिमूव्हल ऑफ एन इलेक्ट्रॉन फ्रॉम 1 मोल ऑफ अ गॅसियस ॲटम. कुठून रिमूव्ह करायचं आहे? 1 मोलच्या गॅसियस ॲटममधून मला काय रिमूव्ह करायचं आहे? इलेक्ट्रॉनला रिमूव्ह करायचं आहे. दिस इज नथिंग बट अ एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन होऊन जाते माझ्याकडे. काय ते माझ्याकडे ही एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन, म्हणजे सोडियम जर गॅसियस स्टेटमधला मॉलिक्यूल असेल आणि ह्या सोडियम गॅसमधून मला काय करायचं आहे? 1 इलेक्ट्रॉनला रिमूव्ह करायचं आहे. ठीक आहे, रिमूव्हल ऑफ एन इलेक्ट्रॉन, हा 1 इलेक्ट्रॉन मी रिमूव्ह केला. तर त्या केसमध्ये जी एन्थाल्पी लागेल, चेंज इन एन्थाल्पी लागेल मला, तर 494 किलो जूल पर मोलची चेंज इन एन्थाल्पी असेल. बघा, दॅट इज वेन 1 मोल ऑफ द गॅस फेज ॲटॉमिक सोडियम. ठीक आहे ना, गॅसियस फेजचा कुठला आहे? ॲटॉमिक सोडियम आहे, इज आयोनाइज. काय करायचं त्याला? मला आयनायझेशन करायचं आहे त्याचं. अँड टू गॅसियस फेज जो आयनिक एन्थाल्पी आहे, म्हणजे सोडियम आयोडाईड आहे प्लस आयनचा, Na प्लस आयन, सोडियम आयन, द एन्थाल्पी चेंज विल बी याची एन्थाल्पी चेंज किती असेल? 494 किलो जूल पर मोलच्या याच्यामध्ये मला ही दिसेल, और किलो जूल मला ती दिसेल. सो दॅट द इलेक्ट्रॉन, म्हणजे जो इलेक्ट्रॉन गेन केला गेला एन्थाल्पी. बघा, हा इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी आपण याला म्हणू सहसा. ठीक आहे, आपण पुढे न म्हणता दॅट इज इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. ठीक आहे, बरोबर. दॅट इज द इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ऑन द अदर हँड, म्हणजे आता ह्याने तर रिमूव्ह करून दिला, जर दुसऱ्याने ॲक्सेप्ट केला असेल तर तो गेन झाला. याने इलेक्ट्रॉनला लूज केलेला आहे. बरोबर आहे, इथे काय झाला? इथे इलेक्ट्रॉन आपला लूज झाला. बरोबर, इथे इलेक्ट्रॉन लूज झाला. बट हेअर इज अन समवन टेकन अन इलेक्ट्रॉन, म्हणजे सगळ्यात दुसरा जो काही जो इलेक्ट्रॉनला गेन करणार आहे, घेणार आहे. सो दॅट इज द इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी काय असेल? ऑन द अदर हँड गिव्ज द एन्थाल्पी चेंज वेन 1 मोल ऑफ द गॅसियस फेज. लक्षात येतं आहे, 1 मोलचा गॅसियस फेज ॲटम ऑफ एन इलेमेंट. ठीक आहे, ऑफ एन इलेमेंट ॲक्सेप्ट इलेक्ट्रॉन टू फॉर्म अ गॅसियस अनायन. काय फॉर्म करेल हा? गॅसियस अनायन. हा काय होता तुमचा? कटायन होता की नाही, अनायन अँड कटायन. सो हेर इज दॅट. बघा, क्लोरीन गॅस वेन ॲक्सेप्ट 1 इलेक्ट्रॉन इट बिकम्स अ अनायनिक. ठीक आहे ना, क्लोरीन गॅस बनून जाईल. आता इथे जी एन्थाल्पी चेंज लागते तुमची -349 किलो जूल पर मोलची एन्थाल्पी इथे असते. दॅट इज इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी याला म्हटलं जातं. काय म्हटलं जातं याला? इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. सो दॅट इज क्लोरीन जी आहे दॅट विल बी याच्यासाठी 349 किलो जूल पर मोलची एन्थाल्पी लागणार आहे. ठीक आहे, सेकंडरीली दॅट इज एन्थाल्पी ऑफ ऑटोमायझेशन. ठीक आहे, व्हॉट इज दॅट? एन्थाल्पी ऑफ ऑटोमायझेशन. तर ही एन्थाल्पी ऑटोमायझेशन काय आहे बघा? ॲटॉमिक म्हणजे चेंज इन ऑटोमायझेशन एन्थाल्पी. दिस इज व्हॉट द चेंज इन ऑटोमायझेशन एन्थाल्पी. सो दॅट इज व्हॉट द एन्थाल्पी चेंज ऑकर्स. ठीक आहे, द एन्थाल्पी चेंज विथ द डिसोसिएशन ऑफ 1 मॉलिक्यूल. ठीक आहे ना, सॉरी, द डिसोसिएशन ऑफ 1 मोल. काय होतं? हे डिसोसिएट होतोय. कोण होतोय? 1 मोलपासून. ठीक आहे ना, दॅट इज विथ द डिसोसिएशन ऑफ 1 मोल ऑफ गॅसियस सबस्टन्स इन टू ॲटम
इज द एन्थाल्पी ऑफ ॲटमायझेशन. त्याला काय म्हटलं आता तुमचं एन्थाल्पी ऑफ ऑटोमायझेशन. हे लक्षात येतं आहे, डिसोसिएट होतोय, ठीक आहे, डिसोसिएशन होतंय, ठीक आहे, काय ऑफ 1 मोल ऑफ गॅसियस सबस्टन्सचं, ठीक आहे ना, 1 मोल ऑफ गॅसियस सबस्टन्सचं इनटू ॲटममध्ये. सो इज द एन्थाल्पी ऑफ ऑटोमायझेशन. त्याला काय म्हटलं आता एन्थाल्पी ऑटोमायझेशन आपण म्हणतो. सो इथे क्लोरीन गॅस जो दिसतोय तुम्हाला, इट कॅन बी प्लस अ क्लोरीन गॅस. बघा इथे बघा 2 मॉलिक्यूल होते क्लोरीनचे, दे आर डिसोसिएट फ्रॉम इच अदर, ठीक आहे. इन दिस केस देर इज अन ॲटोमायझेशन एन्थाल्पी विल बी 242 किलोजूल पर मोलची झाली. म्हणजे इथे बघा 4 CH4 आहे, बरोबर आहे, CH4 गॅसियस स्टेटमध्ये कार्बन 1 आणि 4 हायड्रोजनचे मॉलिक्युल्स, बरोबर आहेत, हे डिसोसिएट झाले, कार्बन आणि हायड्रोजन वेगवेगळे झाले, डिसोसिएट झाले. सो हिअर इज दॅट द ॲटोमायझेशन एन्थाल्पी 1660 किलो जूल पर मोलच्या आसपास येऊन जाते आपली. सो दिस इज वॉट द ॲटोमायझेशन एन्थाल्पी. बट नाव वी ऑल्सो हॅविंग एन एन्थाल्पी ऑफ सोल्युशन, ठीक आहे ना, कुठली येते एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. सो दिस एन्थाल्पी ऑफ सोल्युशन विल बी चेंज इन द प्रोसेस, ठीक आहे ना. सो इट इज द एन्थाल्पी चेंज, ओके, इट इज द एन्थाल्पी चेंज इन अ प्रोसेस वेन, बघा 1 मोल ऑफ अ सबस्टन्स, जर 1 मोलचा आपल्याकडे सबस्टन्स आहे, इज डिझॉल्व इन अ स्पेसिफिक अमाऊंट ऑफ सॉल्वंट. म्हणजे 1 मोलच्या सबस्टन्सला मला काय करायचं आहे, डिझॉल्व करायचं आहे, ठीक आहे, कशामध्ये, दॅट इज सॉल्वंटमध्ये डिझॉल्व करायचं आहे. म्हणजे बेसिकली ॲक्वायस सॉल्वंट असेल माझ्याकडे, अँड आयन विल बी डिझॉल्व सोडियम क्लोराईडला, मी सोडियम क्लोराईडच्या सॉलिडला, सबस्टन्सला काय करणार आहे, सॉल्वंट ॲक्वायस सोल्युशनमध्ये त्याला डिझॉल्व करणार आहे. सो हेअर इज दॅट द सोल्युशन बिकम्स अ ॲक्वायस सोल्युशन. म्हणजे सोडियम क्लोराईडचं पूर्ण सोल्युशन बनून जाईल, दॅट इज वॉट अ ॲक्वायस सोल्युशन. अँड हेअर इज द एन्थाल्पी, म्हणजे एन्थाल्पी ऑफ सोल्युशन म्हणजे काय होईल, हे सॉल्वंट आहे, सोल्यूट आहे आणि हा सॉल्वंट आहे, बरोबर आहे, दोघांना मिक्स केल्यानंतर माझ्याकडे सोल्युशन बनून जाईल. मग ह्या सोल्युशनमध्ये असणारी जी एन्थाल्पी असेल ती किती असेल, 4 किलो जूल पर मोलच्या आसपासची एन्थाल्पी माझ्याकडे येऊन जाईल. सो हेअर इज दॅट द एन्थाल्पी ऑफ द सोल्युशन ॲट इन्फानाईट, म्हणजे इन्फानाईट डायल्युशनच्या वेळेस इज द एन्थाल्पी चेंज आहे. सो वेन 1 मोल ऑफ द सबस्टन्स इज डिझॉल्व इन इन्फानाईट अमाऊंट ऑफ द सॉल्वंटमध्ये. खूप जास्त प्रमाणामध्ये सॉल्वंट असतं की नाही, सॉलिड एकदम कमी असतं, छोटंसं सॉलिड आपण घेतो, थोडंसं मीठ घेतलं आणि पाण्यामध्ये टाकून दिलं, ह्या पद्धतीची माझ्याकडे ही एक प्रोसेस येऊन जाते. सो दॅट इज वॉट अँड आयनिक कंपाऊंड. जर मी माझ्याकडे आयनिक कंपाऊंड आहे, डिझॉल्व इन वॉटर, 2 स्टेपमध्ये डिझॉल्व करता येतं, बरोबर आहे. म्हणजे जर एखादा आयनिक कंपाऊंड असेल, इट कुड बी डिझॉल्व इन अ वॉटर, किती 2 स्टेपमध्ये हे डिझॉल्व होतं, ठीक आहे. पहिली स्टेप म्हणजे बघा, दॅट इज द आयन्स आर सेपरेटेड फ्रॉम द मॉलिक्यूल. काय होतं पहिल्या स्टेपमध्ये, आयन सेपरेट होतात मॉलिक्यूलपासून. म्हणजे हा बघा दिसतो M×X आहे माझ्याकडे सॉलिड स्टेटमध्ये, याच्यामधला M वेगळा झाला, X वेगळा झाला, बरोबर आहे, एक प्लस होता दुसरा मायनस झाला, तर सेपरेशन झालं पहिल्या स्टेपमध्ये, ठीक आहे. सो एन्थाल्पी चेंज फॉर दिस स्टेप, याच्यासाठी जी एन्थाल्पी चेंज होते त्या एन्थाल्पीला म्हटलं होतं दॅट इज क्रिस्टल लॅटिक एन्थाल्पी. काय म्हटलं त्याला, क्रिस्टल लॅटिक्स एन्थाल्पी. आणि क्रिस्टल लॅटिक्स एन्थाल्पीला ΔL×H दाखवलं जातं, विच इज ऑलवेज पॉझिटिव्ह. ही काय असते, ऑलवेज पॉझिटिव्ह असते. अँड सेकंड केसमध्ये, सेकंड स्टेपमध्ये, द आयन्स आर हायड्रेटेड विथ वॉटर, पाण्याने काय होऊन जातात, ते हायड्रेटेड होतात पाण्यामुळे टाकल्यामुळे. सो मॉलिक्यूल सराउंडेड देम, ठीक आहे ना, जे पाणी त्यांच्या आजूबाजूला असतं त्या मॉलिक्यूलच्या आजूबाजूला, ते काय होतात, हायड्रेटेड होऊन जातात, ठीक आहे ना, पाण्यामुळे हायड्रेटेड होतात. सो Mg+H2O असल्यामुळे एक्स अमाऊंट ऑफ दॅट इट बिकम्स अ MH2O, म्हणजे हे हायड्रेटेड झाले, बरोबर आहे. तसंच Xg जो Y होता H2O, इट बिकम्स अ हायड्रेटेड अगेन. सो हिअर इज दॅट द एन्थाल्पी चेंज फॉर दिस स्टेप, सेकंड स्टेपसाठी जी एन्थाल्पी चेंज असते, इट इज ऑलवेज निगेटिव्ह असेल अँड कॉल्ड अ हायड्रेशन एन्थाल्पी. ओके, एन्थाल्पी हायड्रेशन म्हटलं होतं, काय म्हटलं त्याला, एन्थाल्पी हायड्रेशन. अँड द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन, म्हणजे टोटल जे सोल्युशन आता तुमच्याकडे आलं, 2 स्टेप झाल्या, पहिल्या स्टेपमध्ये आणि दुसऱ्या स्टेपमध्ये. एकमध्ये पॉझिटिव्ह क्रिस्टल लॅटिक्स एन्थाल्पी होती, दुसऱ्यामध्ये तुमच्याकडे येऊन गेली हायड्रेटेशन एन्थाल्पी. सो हेअर इज दॅट द एन्थाल्पी ऑफ द सोल्युशन इज द सम ऑफ द क्रिस्टल लॅटिक्स एन्थाल्पी अँड एन्थाल्पी ऑफ हायड्रेशन म्हटलं होतं, ठीक आहे. काय म्हटलं त्याला, एन्थाल्पी ऑफ हायड्रेशन. बघा सोल्युशनची चेंज इन एन्थाल्पी काय असेल, लॅटिक्स प्लस हायड्रेशनला मिक्स करेल मी, बरोबर. जेव्हा दोघांना मिक्स करेल त्यावेळेस माझ्याकडे टोटल समेशनची एन्थाल्पी येऊन जाईल. आणि ही किती येते, याच्यामध्ये सोडियम क्लोराईडची जी क्रिस्टल लॅटिक्स एन्थाल्पी असते ती +790 किलोजूल पर मोल असते. आणि जी दुसरी हायड्रेटेड एन्थाल्पी होती दॅट इज -780 किलोजूल पर मोल येते. आणि जेव्हा मी ह्या दोघांना प्लस करतो, ठीक आहे, तर सोल्युशन जे आहे त्याची जी एन्थाल्पी असेल, इट बिकम्स 790 प्लस होता, हा मायनस होता, प्लस केल्यानंतर दोघं मायनस झाले, तर 4 किलोजूल +4 किलोजूल पर मोलची पूर्ण सोल्युशनची काय जाते तुमच्याकडे एन्थाल्पी होते. ही सगळी झाली एन्थाल्पीवरची गोष्ट. म्हणजे आपण जे काही बोललो आत्तापर्यंतचे हे सगळे टॉपिक एन्थाल्पीवरती होते,
ठीक आहे. आय होप तुम्हाला हे एन्थाल्पीवरचे टॉपिक समजले असतील. ठीक आहे ना. तर लाईक करायला विसरू नका. हा एक कन्सेप्ट आहे आपल्याकडे. अजून परत आपण बोलणार आहोत दॅट इज थर्मोकेमिस्ट्रीवरती. ठीक आहे. कशावरती? थर्मोकेमिस्ट्री. थोडं पार्ट्स आपण घेत जाऊ, आपल्याला समजेल त्या पद्धतीने आपण बोलत जाऊ याच्यावरती. ठीक आहे ना. मग इथे पण बघा हा थर्मोकेमिस्ट्री आहे. थर्मोकेमिस्ट्री म्हणजे काय? दॅट इज इट डील्स विथ द एन्थाल्पी चेंज. कशासोबत काम करतो हा? एन्थाल्पी चेंज सोबत काम करतो इन अ केमिकल रिॲक्शनमध्ये. म्हणजे केमिकल रिॲक्शनमध्ये होणारे जे एन्थाल्पी चेंजेस आहेत दॅट इज विल बी अ डील्स विथ द थर्मोकेमिस्ट्री. म्हणजे आपल्याला जी थर्मोकेमिस्ट्री दिली आहे, ओके, इट विल बी डील विथ द एन्थाल्पी चेंज. कशासोबत डील करते ही? एन्थाल्पी चेंज सोबत डील करते इन केमिकल रिॲक्शनमध्ये. कशामध्ये? केमिकल रिॲक्शनमध्ये. म्हणून आपण थर्मोकेमिस्ट्री त्याला म्हणतो. तर हा अभ्यास आहे बेसिकली. ठीक आहे. एन्थाल्पी चेंजचा केमिकल रिॲक्शनमधला. दॅट इज नथिंग बट थर्मोकेमिस्ट्री. त्याला काय म्हटलं जाईल? थर्मोकेमिस्ट्री म्हटलं जाईल. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे टॉपिक्स आहेत. वी ऑल्सो ट्राय टू डिस्कस दॅट टॉपिक्स. फर्स्ट टॉपिक विल बी दॅट इज 4.10.1 एन्थाल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन. तर केमिकल रिॲक्शनची एन्थाल्पी काय असेल? म्हणजे चेंज इन एन्थाल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन. आर घेतला जाईल ना रिॲक्शनसाठी. ठीक आहे. केमिकल रिॲक्शन आपण त्याला म्हणणार आहोत. तर इथे बघा, आता जर ए सबस्टन्स आहे आणि बी सबस्टन्स आहे, बरोबर आहे. ए आणि बी सबस्टन्स म्हणजे हे दोघं रिॲक्टंट झाले आणि त्यांच्यापासून सी आणि डी हे प्रोडक्ट आले. बरोबर. कुठलं आहे? ए आणि बी हे दोघं रिॲक्टंट आहेत. ते दोघं एकमेकांसोबत रिॲक्शन करतील. दे गिव्ह अस ना सी आणि डी असे प्रोडक्ट आपल्याकडे आले. बरोबर. मग जेव्हा हे दोन प्रोडक्ट्स येतील त्या केसमध्ये द एन्थाल्पी चेंज फॉर दिस रिॲक्शन, याच्यासाठी ही जी केमिकल रिॲक्शन झाली त्याच्यासाठी असणारी जी एन्थाल्पी चेंज असेल दॅट एन्थाल्पी चेंज विल बी एच. हा चेंज फॉर प्रोडक्ट सीसाठी होता, प्रोडक्ट डीसाठी होता. बरोबर. दोघांसाठी हे एवढी अमाऊंट ऑफ हे चेंज झाला आणि एवढा अमाऊंट ऑफ रिॲक्टनमध्ये एन्थाल्पी चेंज झाला. बरोबर. दोघांचा. तर हा जो चेंज इन एन्थाल्पी असेल याच्यामध्ये एच ए, एच बी, एच सी, एच डी आहे, हे मोलर एन्थाल्पीज आहेत. ए बी सी डी हे रिॲक्टंट आणि प्रोडक्टचे दोघांचे. सो हेअर इज दॅट द एन्थाल्पी चेंज जो असेल केमिकल रिॲक्शनमधले टोटल कसा येतो तुमचा, कसा काढायचा असतो? समेशन ऑफ प्रोडक्ट ऑफ एन्थाल्पी. म्हणजे प्रोडक्टच्या एन्थाल्पीचं समेशन करायचं. जेवढे प्रोडक्ट आलेत त्यांची सगळ्यांची एन्थाल्पीची समेशन मला करायची. बरोबर आहे. आणि त्याच्यामधून रिॲक्टंटच्या एन्थाल्पीला मायनस करायची. नीट लक्षात घेऊन घ्या, सांगतोय परत एकदा. काय? जेव्हा प्रोडक्टची जी एन्थाल्पी असेल, जी प्रोडक्टची एन्थाल्पी आलेली आहे तिला काय करायचं आहे? मायनस करायचं आहे. कशामधून? प्रोडक्टच्या एन्थाल्पीमधून काय करायचं आहे? रिॲक्टंटच्या एन्थाल्पीला मायनस करायचं आहे. म्हणून जेव्हा तुम्ही ह्याला मायनस करून देणार आहेत प्रोडक्टच्या एन्थाल्पीमधून, ठीक आहे, रिॲक्टंटच्या एन्थाल्पीला, तुमच्याकडे एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन येऊन जाईल. बरोबर आहे. काय येईल? एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन म्हणजे चेंज फॉर द रिॲक्शन. ठीक आहे. एन्थाल्पी चेंज फॉर रिॲक्शन तुमच्याकडे निघून जाईल इथे. ठीक आहे. सो दॅट द एन्थाल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन इज द डिफरन्स बिटवीन द सम ऑफ. इथं तेच दिलं आहे तुम्हाला. काय? हे डिफरन्स आहे. कोणामधलं बघा? डिफरन्स बिटवीन द सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ द प्रोडक्ट अँड दॅट द रिॲक्टंट. ठीक आहे. डिफरन्स कोणाचा आहे? प्रोडक्ट आणि रिॲक्टंटचा डिफरन्स आहे. एन्थाल्पीचा रिॲक्शनचा म्हणजे एन्थाल्पीचा डिफरन्स आहे. पण कोणाचा? प्रोडक्टच्या एन्थाल्पीचा आणि रिॲक्टंटच्या एन्थाल्पीचा हा डिफरन्स आपल्याकडे काय येऊन जातो? दॅट इज एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन येऊन जाते. ठीक आहे. सो दॅट विथ ईच सबस्टन्स इन अ डेफिनाइट फिजिकल स्टेट. कशामध्ये? एक स्पेसिफिक एक डेफिनाइट फिजिकल स्टेटमध्ये हे यायला पाहिजे. अँड देअर अमाऊंट ऑफ अँड देअर अमाऊंट्स म्हणजे मोल्स बिंग रिप्रेझेंटेड बाय द कोएफिशियंट इन द बॅलन्स इक्वेशन. इक्वेशन कसं असायला पाहिजे? बॅलन्स इक्वेशन असायला पाहिजे. बघा लक्षात ठेवा, हे इक्वेशन जे आहे, हे जे केमिकल रिॲक्शन आहे हे अनबॅलन्स चालणार नाही. तुम्ही कधी बघितलं असेल, हे 2 ए आहेत, हा 3 बी आहे आणि इकडे रिॲक्टरमध्ये तुम्ही लिहिलं काहीतरी सी मधला येणारा प्रोडक्ट, हा ए लिहून टाकला आणि हा इकडे लिहून टाकला बी, अनबॅलन्स प्रोडक्ट लिहून टाकले, तर हे चालणार नाही. तुम्हाला जी रिॲक्शन लागेल ती बॅलन्स लागणार आहे. सो दॅट कोएफिशियंट विल बी बॅलन्स इन द रिॲक्शन. ठीक आहे. रिॲक्शनमध्ये जे कोएफिशियंट असेल ते काय असायला पाहिजे? बॅलन्स असायला पाहिजे. ठीक आहे. हिअर इज दॅट सेकंड केस येते दॅट इज एक्झोथर्मिक अँड एंडोथर्मिक रिॲक्शन. ठीक आहे. एक्झोथर्मिक एंडोथर्मिक रिॲक्शनमध्ये काय होतं? तर बघा, दॅट इज द एन्थाल्पी ऑफ द रिॲक्शन. ओके. काय? एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन कॅन बी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. हे डिपेंड करतं. ठीक आहे. एन्थाल्पी काय? पॉझिटिव्ह आहे किंवा निगेटिव्ह आहे हे कशावरती डिपेंड करतं? समेशन ऑफ प्रोडक्ट आणि समेशन ऑफ रिॲक्टंटवरती. म्हणजे समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ प्रोडक्ट आणि समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंट ह्या दोघांवरती हे पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल हे डिपेंड करतं. ठीक आहे. जर प्रोडक्ट ऑफ म्हणजे जर एन्थाल्पी समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ प्रोडक्ट जर जास्त असेल समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंटपेक्षा, तर त्या केसमध्ये जी एन्थाल्पी चेंज असेल ती ऑलवेज पॉझिटिव्ह येईल आणि त्याला म्हटलं जाईल द रिॲक्शन विल बी एंडोथर्मिक. ती रिॲक्शन का असेल? एंडोथर्मिक. परत एकदा सांगतो बघा, दॅट इज जर
प्रोडक्टची समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ प्रोडक्ट ग्रेटर दॅन द जास्त असेल, प्रोडक्टची एन्थॅल्पी जास्त असेल रिॲक्टंटच्या एन्थॅल्पीपेक्षा, तर त्या केसमध्ये चेंज इन एन्थॅल्पी ही पॉझिटिव्ह असेल आणि द रिॲक्शन असेल आपली जी रिॲक्शन आहे तिला एंडोथर्मिक रिॲक्शन आपण म्हणणार आहोत. आणि जर एक्झॅक्टली उलटं असेल, प्रोडक्टची एन्थॅल्पी स्मॉलर आहे, तर समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ प्रोडक्ट विल बी स्मॉलर दॅन द समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ रिॲक्टंट. ठीक आहे, जर स्मॉलर असेल, ठीक आहे, म्हणजे रिॲक्टंटची समेशन ऑफ एन्थॅल्पी जास्त असेल, तर त्या केसमध्ये ती चेंज इन एन्थॅल्पी जी आहे रिॲक्शनची ती निगेटिव्ह होईल. अँड दिस मीन्स दॅट दिस इज व्हॉट, हे काय येईल तुमच्याकडे, दॅट हीट इज रिलीज अँड द रिॲक्शन विल बी एक्झोथर्मिक. ही रिॲक्शन काय असेल, एक्झोथर्मिक असेल. इथून हीट काय होणार आहे तुमची, रिलीज होणार आहे, बाहेर जाणार आहे. अगेन दॅट वी ऑल्सो ट्राय टू डिस्कस अबाउट द 4.10.3 दॅट इज द स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन. काय ही स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन बघा. थर्मोडायनॅमिक स्टँडर्ड स्टेट कुठला कुठला आहे, जर याच्यामध्ये बघितला तर द स्टँडर्ड स्टेट ऑफ अ सबस्टन्स जर बघितला, लक्षात ठेवा, स्टँडर्ड स्टेट ऑफ द एखाद्या सबस्टन्सचा स्टँडर्ड स्टेट, ठीक आहे, इज द फॉर्म इन विच द सबस्टन्स इज मोस्ट स्टेबल. म्हणजे याचा अर्थ जर कुठलाही सबस्टन्सचा एक स्टँडर्ड स्टेट आहे, तर याचा अर्थ त्या स्टेटमध्ये तो जो सबस्टन्स आहे एकदम बॅलन्स आहे. ठीक आहे, दॅट सबस्टन्स इज मोस्ट स्टेबल, तो त्या स्टेटमध्ये स्टेबल आहे, तो अनस्टेबल नाही आहे. ठीक आहे, लक्षात येत आहे, तो स्टेबल असेल म्हणून त्याचा असं स्टँडर्ड स्टेट आहे. ॲट अ 1 बार प्रेशर अँड 298 केल्विन, 298 केल्विन टेम्परेचरला. ठीक आहे ना, केल्विनमध्ये मोजलं आहे हे टेम्परेचर. सो इफ द रिॲक्शन इन्व्हॉल्व स्पेसिस ऑफ सोल्युशन, ठीक आहे, एखाद्या रिॲक्शनमध्ये स्पेसिस ऑफ सोल्युशन असेल, ठीक आहे, इट्स स्टँडर्ड स्टेट, याचा जो स्टँडर्ड स्टेट आहे रेफर्स टू अ 1 मोल कॉन्सन्ट्रेशन, 1 मोल कॉन्सन्ट्रेशनला त्याला काय केलं तर यूज केलं तर. काही कंपाऊंड्स दिलेत और एलिमेंट्स दिलेत, त्यांचे स्टँडर्ड स्टेट आहेत बघा. तर तुम्ही बघितलं, हा आहे H2 गॅसी स्टेटमध्ये असतो, हायड्रोजन हा स्टँडर्ड फॉर्म आहे, सोडियमचा स्टँडर्ड फॉर्म आहे. ठीक आहे, कार्बनचा ग्राफाईडमध्ये असणारा स्टँडर्ड फॉर्म आहे, C2H5OH, दॅट इज इथाईल मिथाईल अल्कोहोल जो आपण म्हणतो, हा पण त्याचा स्टँडर्ड फॉर्म आहे H2H5Oचा. ठीक आहे, कॅल्शियम कार्बोनेट CaCO3चा स्टँडर्ड फॉर्म आहे हा, कार्बन डायऑक्साईडचा स्टँडर्ड फॉर्म गॅसी स्टेटमधला, C2H5OH लिक्विड स्टेटमधला हा आपण परत एकदा लिहिला. ठीक आहे, H2O वॉटर जो आहे परत लिक्विडमध्ये, CaCO3 असेल, कार्बन डायऑक्साईड असेल. तर हे सगळे काय आहेत, हे स्टँडर्ड फॉर्म आहेत, इलेमेंट्स असतील किंवा कंपाऊंड्स असतील त्याच्यामधले. ठीक आहे ना, सो दॅट कुड बी रेफर ॲट, हे सगळे कधी रेफर केले जातात, 1 बार प्रेशरला आणि 25 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला. ठीक आहे ना, 25 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला, म्हणजे 25 जर बघितलं किती केल्विन येतं बरं, हे 25 अधिक 273 जर केलं तर किती झाले रे, 7 5 5 6 7 8 झाले तुमचे, 7 8 9 झाले आणि 298. इट्स ऑब्वियसली इट इज अन 298 केल्विन सबस्टन्स टेम्परेचरला हे घेतलं यांनी 25 डिग्री सेल्सिअसला. तर इथे लक्षात ठेवा, कधीही कुठल्याही टेम्परेचरला केल्विनमध्ये कन्वर्ट करायचं असेल, डिग्रीला जर केल्विनमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 273ने प्लस करायचं. ठीक आहे, तर हे सगळं काय होऊन जाईल, केल्विनमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. 298 केल्विन झालं हे आता, बरोबर, हे लक्षात ठेवा. सो दॅट इज वॉट द स्टँडर्ड एन्थॅल्पी जर असेल रिॲक्शनची ऑफ द रिॲक्शन, ठीक आहे, इज द एन्थॅल्पी, म्हणजे स्टँडर्ड एन्थॅल्पी आपल्याला ॲक्च्युली समजायचं होतं, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ द रिॲक्शन. ठीक आहे, हे समजा आता ॲक्च्युली काय आहे बघा. दॅट इज द स्टँडर्ड एन्थॅल्पी म्हणजे चेंज इन एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन, केमिकल रिॲक्शन ऑफ द रिॲक्शन इज द स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ द रिॲक्शन इज द एन्थॅल्पी चेंज. एन्थॅल्पी चेंज कधी होते, विथ द रिॲक्शन व्हेन द रिॲक्टंट, ठीक आहे, कधी, वेन द रिॲक्टंट अँड द प्रोडक्ट इन्व्हॉल्व आर इन देअर स्टँडर्ड स्टेट. कधी इन्व्हॉल्व असतील हे रिॲक्शनमध्ये, स्टँडर्ड स्टेटमध्ये रिॲक्शनमध्ये इन्व्हॉल्व असतील तर त्या केसमध्ये. आय होप तुम्हाला लेक्चर आवडलं असेल, समजलं असेल कन्सेप्ट ज्या कुठल्याही मी तुम्हाला क्लिअर केलेल्या आहेत. जर लेक्चर आवडलं असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि अगेन आय विल बी थँकफुल टू दोज पीपल हू कम्प्लिटली वॉच दिस लेक्चर. ठीक आहे, थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.